आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. कॅथॉलिक अर्बन पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी सैनिक PF डॉन्टस यांचं निधन झालं आहे. वयाच्या 73व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. सहकाररत्न PF डॉन्टस यांच्या निधनानंतर सहकार क्षेत्रात भरून निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. शनिवारी रात्री 1 वाजण्याच्या दरम्यान त्यांचं राहत्या घरी निधन झालं. ते 73 वर्षांचे होते. गेले काही दिवस ते आजारी होते. त्यांच्या जाण्यानं सहकार क्षेत्र तसंच माजी सैनिक संघटना यांचं न भरून येणारं नुकसान झालंय. PF डॉन्टस हे सैन्य दलामध्ये सेवेत होते. सैन्य दलातून निवृत्त झाल्यावरती सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहकार खात्यामध्ये त्यांनी नोकरी केली. त्यावेळी प्रथम त्यांनी राज्य सरकारी कर्मचारी संघटना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्थापन केली. रग कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली ते कार्यरत होते. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी सहकारी पतसंस्थेची त्यांनी स्थापना केली. दरम्यानच्या काळात त्यांनी काँग्रेस पक्षाचे काम करण्यास सुरुवात केली. ब्रिगेडियर सुधीर सावंत यांचे ते विश्वासू सहकारी होते. किंबहुना ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या खासदारकीत त्यांचा मोलाचा वाटा होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माजी सैनिक संघटनेचे ते अध्यक्ष होते. माजी सैनिकांसाठी सैनिक पतसंस्थेची स्थापना त्यांनी केली, तर आपल्या कॅथलिक बांधवांसाठी कॅथलिक पतसंस्थेची स्थापना त्यांनी केली. या दोन्ही संस्था आज जिल्ह्यातील अग्रणी संस्था म्हणून गणल्या जातात. त्याचे सर्व श्रेय PF डॉन्टस यांना जात. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग सैनिक स्कूल आंबोलीची स्थापना त्यांनी केली. 15 वर्षांपूर्वी साप्ताहिक सरहद त्यांनी सुरू केलं असून त्याचे संपादक स्वतः होते. त्याचबरोबर अनेक सहकारी संस्था त्यांनी स्थापन केल्या असून त्या माध्यमातून त्यांनी शेकडो लोकांना नोकऱ्या दिल्या व व्यवसाय करण्यास मदत केली. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुली, मुलगा असून नातवंडे, बहिणी, पुतणे असा मोठा परिवार आहे. उद्या सोमवारी 8:30 वाजता त्यांच्या घराकडून त्यांची अंत्ययात्रा निघणार असून या अंत्ययात्रेमध्ये ख्रिश्चन बांधव, माजी सैनिक, सहकार खात्यातील त्यांची मित्रमंडळी सामील होणार आहेत. यावेळी सैनिक स्कूल आंबोलीचे विद्यार्थी त्यांना मानवंदना देणार आहेत. त्यानंतर 10 वाजता न्यू खासकीलवाडा येथील सेमेस्ट्रीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या निधनानं सहकार क्षेत्रातील आधारवड गेल्याची हळहळ व्यक्त केली जात आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.